काय पांडू महाराज बरंच आण का तुमनं? हा भाऊ सकाराम बरंच म्हणा ना, आता दिवस मान बरोबर नाही राहणार. कोरोना चालू होई गया, घरात बाहेर निघता येत नाही. त्यामुळे आपलं आपल्या घरात एक साईडला कोपरालेच जाई बसानं. हा घरातू डबा घे निघवा, मळात जाई येवा जरास. मळातू निघणं का घर येवा, घर बी बाईनी कटकट. आणि घर आखो गल्ले मा या लोकच न त्रास. हाऊ म्हणस इकडे कोरोना वय गया, तो म्हणस तिकडे कोरोना वय गया. टीव्ही लावा, टीव्हीवर बी कोरोना दखास. मग आपला सारखाने घरातून बाहेर निघाणच नाही. आता पर्याय काय याले दुसरा, घरातच खोली मा दाबाई राहा आपण. मासलाय बाहेर जो निघणं ते मग पोलीस आको विचारतस, काय रे कुठे निघणार तू मोटरसायकल की. आको त्यासना हात ना टकोरा खाना आणि घरकडी लागणं. म्हणी ती अशी इच्छा हवस भो, मळातच एक झोपडं बांधी घेवा आणि तटेच तर पडवा. वावरसकडे बी लक्ष राहत जाई आणि सगळ्याच गोष्टीच ना टेन्शन मिटी जाई. हा मग तुमनं म्हणणं बरोबर शे बुवा. ते बी घर ना मग आता घर सोडी देवानं मळात जावानं. म्हणे बी इच्छा हवस बुवा तशी, पण बायको ऐकायला पाहिजे ना. बायकोला करमणार नाही, गल्ल्यात उंडकाने सवय पडी जायची तिले. ये घर जाय ते घर जाय. हा मग तू ना पिकं पाणी काय म्हणतस? कांदा लायात, बियाणा पायात अशा निघी घ्यात. कथा टोंगळा पोडी राहणार, त्यामा कशा मशा सुजरनात. ते त्यामा आता मजा राखो ते चक्रीवादळी लाग. कधी गारपेट कत काय. शेती कराना ते मग कशी कराना बुवा, काही पर्यायच नाही राहणार दिले. भाव पायात त्या अशा आता रोज ना रोज भाव कमी होई रे जाय राहणार. गब गब भांडवल टाकी देवा, पाया मजूर पाया माग. काही डोकंच चालत नाही. जवळ पाहतात ही जवळ खरं म्हणानं, नाही तर काय नाही नुसतं तो वर डोंगरकडे पायरावानं. काय रे तुकाराम, तू मुंबईतून कवळ येला का? काय नाही आप्पा, काल दिवसच बनू ते कोरोना मुळे सगळं लॉकडाऊन होई गे. आता काय ड्युटी बी नाहीत, कंपनीज मा पाय असे कंपनीज मा येऊ देत नाहीत. त्यामुळे वनू मग करणार रस्ता जरा आपला आपला पावा म्हणतं इकडे शेतीकडेच पावा काहीतरी कामधंदा. ये लागू मग मी इकडे गावकडे. बरोबर शे भाऊ तू न म्हणणं, गावकडे वना तेच बरं शे. ना काकू कोरोना जास्ती होई जावा शहरात. हा भाऊ काय करा ना मग आता. गावकडून गया ते पार तुझी तब्येत चांगली होती, आता तू शहरात गया ते पार सुकाई घेणार भाऊ. तटे काय खावा बिवाल नाही भेटत का तुले? हा ना आप्पा, सकाळी लवकर उठवा, ड्युटीवर जावा, धावपळ करवा, संध्याकाळी येवा, परत धावपळ करत येवा. मग कसं आले ते शरीरले स्वास्थ्य भेटई. का व घरातून निघणार तुम्ही मळात नाही घेतात का? हा मी तुमले वाटत मळातच घ्यात आणि तुम्ही इथे चाटा मारायनात. मळातच जाणार तू इथे पांडू आप्पानी किती बसाडी माले. मग त्यामुळे इथेच टाइमपास होई घ्या म्हणा. मळात जावायनच नाही आणि आता ऊन होई गी. चला मग आता जेवण बिवण ना टाइम या, जेवण करी घ्या. आता काय इकडे तिकडे भटकता येणार नाही लॉकडाऊनचे बाहेर. चला भाऊ सोनं, तुमले जर कधी आज ना व्हिडिओ आवडणार तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनले ऑल वर क्लिक करायला विसरू नका.